नमस्ते. नमस्ते सर्वांना. तर परवा बघा आम्ही ब्लॉग टाकला होता, त्यामध्ये आम्ही आमच्या पॉलिसीबद्दल डिस्कशन केलं होतं, पण पॉलिसीची इन्फॉर्मेशन दिली नाही. त्याच्यामध्ये बहुतेक कमेंट्स असे पण होते की तुम्ही तुमच्या पॉलिसीबद्दल सांगा, म्हणजे काय होईल, सर्वांना अवेअरनेस होईल. ॲक्च्युली पॉलिसी 50% लोकांना माहिती आहे, सर्व घेतात, पण कधी कधी 50% घ्यायला विचार करतात की काय असतं, कसं असतं. तर चला, आम्ही जी पॉलिसी घेतली आहे ना, जी हेल्थ इन्शुरन्स पण आहे आणि टर्म कवर पण आहे किंवा एक इन्व्हेस्टमेंट पॉलिसी, मी माझ्या सर्व पॉलिसी तुम्हाला सांगतो. सुरुवातीला परवा आपण बोललो, एक अमाऊंट आपल्याला आली, आपल्या हातात डिपॉझिट किती दिले होते? 20,000. 20,000 डिपॉझिट दिले, आणि ते 20,000 मी आपल्या एजंटला दिले की नाही? दिले. हां, ते 20,000 पण नाही, 20,050 रुपये, वरचे 50 रुपये पण मी एजंटला दिले. म्हणजे ती एक टोटल अमाऊंट होती 20,000, म्हणजे 20,049 एवढी अमाऊंट होती, ती मी दिली. आता ही किती वर्ष, मग मी आपल्या वर्षाची, बरोबर, वर्षाची. आणि ह्याच्यात कोण कोण इन्क्लूड आहे? तू आणि मी. हां, मम्मी आणि मी. आता ह्या पॉलिसी, ही पॉलिसीचं नाव TP रक्षा, आणि हे आमचे इमिडिएट जे नेबर आहेत त्यांच्याकडेच आम्ही पॉलिसी काढली होती. किती वर्ष झाली असेल मम्मी याला? खूप वर्ष झाली. ही फॅमिली पॉलिसी होती, ज्याच्यामध्ये ताई, मी, मम्मी, पप्पा हे 4 जण इन्क्लुडेड होतो, बरोबर. तर पप्पा गेल्यानंतर पप्पाचं नाव काढलं, ताई गेल्यानंतर ताईचं नाव काढलं, कारण ताई आता ज्या जॉबमध्ये आहे त्याच्यामध्ये तिचं कव्हर होतं आहे सर्व. असं हे हेल्थ इन्शुरन्स आहे. हे काय, आम्ही कसले पैसे आम्ही भरतो माहिती का? मला असं वाटतं आपण कुठेतरी सेव्हिंग करून असे इन्व्हेस्टमेंट्स करावे, असे पॉलिसीज आम्ही काढावे. असं नाही सांगत की आम्ही जी पॉलिसी काढली किंवा आमच्याकडून काढा, आम्ही एजंट, असं नाही. एक अवेअरनेस आम्ही तुम्हाला देतोय. ही पॉलिसी काढून आमचा काय फायदा झाला ते तुम्हाला सांगतो. भलेही आता ते 20,000 जास्त वाटतात मम्मी आपल्याचे, पण पुढे मागे समजा मला काय झालं, तुला काय झालं. आता लास्ट टाइम मग तुला ॲडमिट केलं होतं चेंबूरच्या हॉस्पिटलमध्ये, तेव्हा मम्मीचं बिल काहीतरी झालं होतं. रत्नागिरीच्या हॉस्पिटलचं नाही पकडलं मी, चेंबूरच्या हॉस्पिटलचं काहीतरी झालं होतं. तुझा मम्मी 80,000 काहीतरी झालं होतं 2-3 दिवसात, 80,000. त्यामधले मी किती भरले असेल माहिती का तुला? फक्त 8,000 रुपये भरले मी. बाकीचे जेवढे पैसे होते ते पॉलिसीमध्ये कव्हर झाले. आता लास्ट इयर प्रीमियम जरा कमी होता. लास्ट इयर आपण फक्त 14,000 भरले होते. यावेळी कसं प्रीमियम वाढला, ठीक आहे. तर हा प्रीमियमचा फायदा, म्हणजे हे हेल्थ इन्शुरन्सचा फायदा असतो की लोकांना काय वाटतं, अरे कशाला भरायचं आपण, वर्षाची काय नाही होणार, आपल्याला झालं तेव्हा बघू. पण जेव्हा होतं ना, तेव्हा ते खिशातले पैसे असे खाली होतात. तेव्हाचे नाही मम्मीची सर्जरी झाली होती, नाही मम्मीचे ऑपरेशन झालं होतं, तरी एक नॉर्मल 2-3 दिवसाचा खर्च हा 80,000, तरी तर हे कमीच आपलं बोलायला पाहिजे मम्मी. आणि सेम माझ्या पप्पांच्या बी जेवढा खर्च झाला होता ते पण आपल्या लाईफ कव्हर, आपल्या इन्शुरन्समध्ये कव्हर झाला की नाही. म्हणजे हा फायदा होतो, तुम्हाला ते सांगतो. आता तुम्ही बोलाल की मग काजलचं काय? मग आमची जशी पॉलिसी आहे, आम्ही 20,000 भरतो इयरली, तसंच काजलची पण आम्ही काढलेली त्याच, म्हणजे आमच्याच एजंटकडे. काजलची वेगळी काढलेली आहे, म्हणजे त्यांना आता माझ्या मम्मीच्यात आयदर मी सेपरेट होऊ शकतो, पण मम्मीला बोलतात ना, आता वय असं झालं ना मम्मीचं की मम्मीचं हलवू नाही शकत आम्ही, किंवा ॲड नाही करू शकत ह्याच्यामध्ये. तर मी बोललो आम्ही दोघं आहे तसंच राहू दे. मग काजलची वेगळी काढली. काजलची टर्म वेग आहे, म्हणजे तिला 10,000 वेगळे भरावे लागतात. म्हणजे तुम्ही विचार करा, वर्षाचे आम्ही 30,000 भरतोय, तर आम्हाला पण वाटतं रे 30,000 भरतोय, कसं भरावं लागतं. पण त्याचा उपयोग होतो, त्याचा उपयोग चांगल्यासाठी होतो. हे झालं आपल्या हेल्थ इन्शुरन्सबद्दल. तुम्ही कोणत्याही कंपनीची काढा, पण तुम्ही कधी काढायची, कशी काढायची ते पण सांग ना, किती वर्षापर्यंत निघते. हां, आता ते तुम्ही तुमच्या एजंट, आता नवीन पॉलिसी येत राहतात आहेत, पण जेवढ्या तुम्ही यंगमध्ये काढाल ना तेवढा ते चांगलं आहे. जेवढा सुरुवातीला काढाल तेवढा प्रीमियम तुम्हाला कमी भरावा लागणार. आणि जसं जास्त वय झालं ना, आता मी तुम्हाला सांगतो, कोण वयस्कर असेल जे 50 प्लस असेल त्यांना नाही मिळणार एवढं लवकर. ही झाली आता जे 20,000 भरले ते. आता मी तुम्हाला अजून एक सांगतो. आता सेकंड मी तुम्हाला सांगतो. 2 वर्ष अगोदर, बरोबर 6 आता सप्टेंबर येतो, बरोबर 6 सप्टेंबर 2021ला बघा, मी एक व्हिडिओ टाकला होता ज्याच्यामध्ये मी झोपून दाखवलं होतं आणि माझ्या टेस्ट केलं होतं, माझ्या टेस्टिंगसाठी आले होते. तेव्हा मी काढलं होतं माझ्या टर्म कवर. म्हणजे तुम्हाला साध्या सिंपलमध्ये सांगतो, माझी पुढे डेथ झाली काही कारणामुळे माझ्या 70 वयापर्यंत, आता माझा एज 30 लागला, आता बड्डे झाला ना, तर मी 30चा झालो आहे. तर माझ्या 70पर्यंत माझ्या लाईफला काही म्हणजे डेथ झाली, तर माझ्या फॅमिलीला, माझे ज्यांचे नॉमिनी आहे, यांचे सर्व फॅमिली आहे, त्यांना 1 करोड रुपीज मिळणार. हे पण मी माझ्यासाठी काढून घेतलेलं आहे.
आता सांगतो ह्याच्यामध्ये पण इन्फॉर्मेशन सांगतो. मी एक अमाऊंट भरतो त्या अमाऊंटची पण, आणि हे मी ही पॉलिसी काढली आहे टाटा AI लाईफ सुप्रीम कवर प्लस अशी नाव आहे. हे मी तुम्हाला कंपनी प्रमोट नाही करत आहे किंवा काय नाही, पण एक सांगतोय तुम्हाला, तुम्ही कुठेही काढू शकता, पण मी ही काढलेली आहे. आणि याचा आता 3rd प्रीमियम मी भरतो आहे. आत्ता मला मेसेज आला आहे की कीप सफिशियंट बॅलन्स, तुमच्या अकाउंटमध्ये बॅलन्स ठेवा 27,444 रुपये, 27,444 रुपीज हे तुमचे कट होणार आहे 6 सप्टेंबरला. आणि हे जे कट होणार आहे ते मी 3ऱ्यांदा भरतो आहे. ठीक आहे. आता मी तुम्हाला ह्याच्याबद्दल पण सांगतो. मग आपल्याला असं वाटतं अरे आपण एवढे पैसे भरतोय मम्मी, पण ते काय फ्युचरसाठी भरतोय, पण इन केस कुठे काय झालं मम्मी माझ्या 70 वयापर्यंत, तर एक फॅमिली तरी सिक्युअर राहते ना. माझी फॅमिली आता आपलं जे काही आहे माझी फॅमिली पुढे होणार ते तरी एकदम 1 करोड रुपये तरी भेटतील त्यांना. 1 करोड रुपये घेऊन तरी एकदम म्हणजे आरामात राहतील. हे आपण ना यंग एजमध्ये चालू केलं, यंग एजमध्येच आपण चालू केलं पाहिजे. हे जर तुम्ही 30च्या पुढे, मी 28ला काढली होती का 27ला काढली होती बरोबर आहे 2021ला. जसं जेवढं तुम्ही लेट कराल तेवढं ते प्रीमियम अमाऊंट वाढणार. आणि तुम्ही विचार कराल अरे तू एवढी अमाऊंट भरतो 27,000 वर्षाला, कमी असते. मग तुम्हाला सांगतो ह्याच्यात मी ऑप्शन सिलेक्ट केलं आहे प्लस ऑप्शन, ज्याचं काय असतं, आता मी जे 27,000 भरतो आहे ना, मला हे 27,000 किती वर्षासाठी भरायचे माहिती तुला? मला हे 10 वर्षासाठी भरायचे. 27,444 10 वर्षाचे किती होतात माझे? 2,75,000 होतात. म्हणजे 10 वर्षात मी भरतोय. आता तेही सांगतोय माझ्या 70 वयापर्यंत. आता इकडे घाम काय तुम्हाला सांगतो, इकडे आम्हाला कसं फॅन बंद करावं लागतं कारण आवाज येतो फॅनचा जास्त, आणि खिडकी पण बंद केली आहे. हां, तर मी जे हे 2,75,000 जे भरतोय ना मम्मी, समजा असे पण माणसं म्हणतात ना की नाही झालं तर पैसे डुबले माझे, असेच बोलतात ना की आता तुझ्या 70 पर्यंत तुला काय नाही झालं तर, तुला काय नाही झालं तर चांगलीच गोष्ट आहे, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, आणि जरी काय नाही झालं तर असे पण ऑप्शन्स असतात की जेवढे मी भरलेले आहेत तेवढे अमाऊंट मला परत येणार. तर मी पण काय माझे 27,000 असेच भरायला बसलेलो नाही. इवन मला पण आपल्याला पण कष्ट करून सर्व जमा करून असे करावे लागतात. तर अशी सुद्धा पॉलिसीज आहेत जे यंग जनरेशननी करावे. माझ्या हिशोबाने जर तुमची 100% सॅलरी तुम्ही पकडताय ना, समजा तुमची सॅलरी काही असेल त्यातले 10-20% तरी तुम्ही अशा इन्व्हेस्टमेंट्स करा. आता हे झाले मी तुम्हाला हेल्थ इन्शुरन्सबद्दल सांगितलं, टर्म कवरबद्दल सांगितलं. आता माझी बँक आहे HDFC बँक. ठीक आहे. आता त्याच्यामध्ये पण वेगवेगळी इन्व्हेस्टमेंट्स पॉलिसी आहे. ते पण मी पॉलिसी तुम्हाला शॉर्टमध्ये एक जनरल अमाऊंट घेऊन समजवतो, म्हणजे तुम्हाला समजेल की इन्व्हेस्टमेंट कोणकोणती असते ती. आता फॉर एन एक्झाम्पल मी समजवतो की वर्षाला मला 1 लाख रुपये भरायचे आहेत मम्मी. मला सध्या वर्ष काय नाही म्हणजे, आणि हे 1 लाख रुपये मला 10 वर्ष सतत भरायचे आहेत. समजलं मला? ह्या वर्षी मी 1 लाख भरले, पुढच्या वर्षी भरले, 3ऱ्या वर्षी भरले, असे 10 वर्ष 1 लाख भरायचे. 11व्या वर्षी गॅप. 12व्या वर्षापासून मला जे भरलेले 1 लाख रुपये ना ते पुढच्या 25 वर्ष मला 1-1 लाख मिळत राहणार. ही पण ऑप्शन चांगलं आहे ना. आता समजा आपली ॲन्युअल सॅलरी काहीतरी 3 लाख 4 लाख, वर्षाचे 4-5 लाख आपल्याला येतात आहे, 6 लाख 10 लाख किती पण येतात आहेत. त्यामधले 1 लाख रुपये 10% 15% आपण साईडला काढायचे. बँकेत तेच बोलायचे ते 1-1 लाख रुपये तुम्ही कट करा. जसे कट होतात तसे 10 वर्ष कट होऊ द्या, 11 वर्ष गॅप, आणि 12व्या वर्षापासून तुम्हाला 12 to 25 इयर्स म्हणजे ते पुढचे वर्ष तुम्हाला 1-1 लाख रुपये मिळणार जे तुम्ही भरले. आणि त्याच्यात पण एक स्कीम आहे, तुमच्या लास्ट 25व्या वर्षी जे तुम्ही 10 लाख सुरुवातीला भरले आहेत ते सुद्धा मिळणार. म्हणजे आपले पैसे कुठे ना कुठे आपण म्हणजे असं पूर्णच वेस्ट नाही झाले. आणि ह्या कालामध्ये पण तुम्हाला काय झालं तरी तुमची लाईफ कव्हर होते. बरोबर. असे इन्शुरन्स, असे पॉलिसीज आहेत. अजून पण खूप सर्व पॉलिसीज आहेत. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला समजवतो. आता एक अमाऊंट घेतो मी 4 लाख रुपये. ॲक्च्युली ही अमाऊंट असे इन्व्हेस्टर्स आहेत. आता मी तुम्हाला समजतो, मी 4 लाख रुपये इन्व्हेस्ट करतोय वर्षाला. ह्याची स्कीम काय माहिती तुला? पुढच्या वर्षी ह्याच डेटवर मला 4 लाख भरायचे आहेत, पण मला बँक 1 लाख रुपये देणार. समजलं? 3ऱ्या वर्षी पण मला 4 लाख भरायचे आहेत, बँक मला 1 लाख रुपये परत देणार. 4थ्या वर्षी पण 4 लाख भरायचे, बँक मला 1 लाख रुपये परत देणार. 5व्या वर्षी मला फायनल 4 लाख रुपये भरायचे आहेत. समजलं मी काय बोललो? म्हणजे 5 वर्ष मला 4-4 लाख भरायचे आहेत, आणि दर वर्षाला म्हणजे सेकंड वर्षापासून ते 1-1 लाख रुपये द्यायला सुरुवात करणार.
म्हणजे 5 वर्षातच मी भरले, पण मला 4 लाख रुपये सुद्धा आले. आता नंतर 5 वर्षानंतर मला भरायचे नाही, त्यानंतर मग सतत 25 वर्ष मला 1-1 लाख रुपये मिळत राहणार. असे समजा आपण पॉलिसीज आपण कवर केले तर हे जे किती झाले, 20 लाख रुपये आपण इन्व्हेस्ट करतो 5 वर्षात. पण माझ्या वयाच्या आता 30, वयाच्या 34 पासून मला 1 लाख रुपये सुरुवात होतील आणि वयाच्या माझ्या 38 पासून 1 लाख आणि ते वेगळे 1 लाख म्हणजे 2 लाख मला सुरुवात होतील घरी बसल्या बसल्या. त्याच्यात आपल्याला काहीच करायची गरज नाही. त्यामध्ये माझा इन्शुरन्स पण तोपर्यंत लाईफ कवरचं पण 10 वर्ष संपतात आहेत आणि बाकी काय आपलं जे प्रीमियम भरतोय ते काय हार्डली तेवढे भरायचे ते त्याच्यातून निघतात. तसं बोलायला गेलीस की मग मी घर बसल्या बसल्या जर 2 लाख रुपये पण आले तरी 18,000 पेमेंट झाला की नाही. आपल्याला समजा म्हणजे आपल्या खाण्यापिण्याचं तरी निघालं एक नॉर्मल पब्लिकचं. हे कसं माहिती आहे की असं आपण बोलू शकतो की 10 वर्षानंतर माझं खाणंपिणं फ्री आहे माझं, ते पुढच्या माझ्या 75 इयरपर्यंत. तर असे काही गोष्टी आहेत, असे अजून पॉलिसीज खूप आहेत. मी तर तुम्हाला मोजके सांगितलेले आहेत. त्यावरून अजून तुम्हाला सांगतो, आपण जे गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो, लास्ट टाइम जो तुला हार घेतला होता 50 तोलेचा, तो 50 तोलेचा नाही आहे, जस्ट जोक, पण तुला घेतला होता. त्यावेळी आपण सोना कितीचा घेतला होता? कितीचा होता तो? आय गेस 50,000चा होता. 50,000 प्रमाणे घेतला होता. आणि मला एक जी अमाऊंट इन्व्हेस्ट करायची होती ते बोललं मम्मीसाठीच इन्व्हेस्ट करे, मम्मी पण खुश आणि आपले पण इन्व्हेस्टमेंट राहतात. तर त्यावेळी मी 50,000ने सोना घेतला होता. आणि तुम्हाला आत्ताच माहिती असेल की रेट काय सोन्याचा, तुम्ही सर्च करा. माझ्या हिशोबाने आता 58-60 काहीतरी असा असेल ना, तर तेवढा रेट आहे. तर त्याच्यात पण इन्व्हेस्टमेंट वाढते. पण ऑर्नामेंट्स तुम्हाला हे सांगतो, ऑर्नामेंट्समध्ये जास्त इन्व्हेस्टमेंट होत नाही, कारण ते घड म्हणजे तुटतात ना. समजा आपण एक्सचेंज केले की त्यातले कमी होतात. कॉईन्स असतात, गोल्ड कॉईन्स असतात, गोल्डचे चिप हे असतात जे गव्हर्नमेंट ऑफिशियल्स म्हणजे तिकडून विकले जातात बरोबर आपल्याला GST बिल देऊन, त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतात. त्यावेळी मी मम्मीच्या वेळी तिकडे विचारलं होतं, तेव्हा ती एक चिप मम्मी आपल्याला 100 ग्रामची 5,30,000ला पडत होती, बरोबर. आणि ती चिप आत्ता 5,30,000ची 6 लाखाच्या वरती पण झाली आहे. म्हणजे बसल्या बसल्या त्या चिपवरती 70,000 कमवले की नाही कोणी पण, ज्यांनी घेतली असली तरी. तर गोल्ड इन्व्हेस्टमेंट झाली. त्यानंतर असते प्रॉपर्टी इन्व्हेस्टमेंट. प्रॉपर्टी आपली आहे जी ऑलरेडी घेतलेली त्याचे वाढत जातात, किंवा आपण प्रॉपर्टीमध्ये कुठे इन्व्हेस्ट केलं असेल तर ती प्रॉपर्टी आपल्याला वाढवून देते. असे खूप सारे इन्व्हेस्टमेंट्स आहेत. प्रत्येकाने न्यू जनरेशन असे करतात सुद्धा आहे. आपल्या पण होमस्टेमध्ये आले होते, मी पण जेवढे यंग जनरेशन आहे त्यांच्याशी मी पण बोलायचो ना, तर 50-60 आपल्यातले जे आहेत ना बघणारे, त्यांनी ऑलरेडी हे सर्व केलेलं पण आहे. पण ज्यांनी नाही केलं असेल ना, त्यांनी हे सर्व करायला सुरुवात करा. कारण इन्व्हेस्टमेंट करणं ही खूप चांगली गोष्ट आहे, आपल्यासाठी पण, आपल्या पैशांसाठी पण आणि आपल्या फॅमिलीसाठी पण. असे सर्व इन्व्हेस्टमेंट्स करा की तुम्ही 10 वर्षानंतर ना स्वतःला प्राऊड फील कराल की आपण, असं वाटतं ना की आपण कोणावर डिपेंड नाही राहावं. आपल्याला घरी बसून फायनान्शियल इंडिपेंडन्स म्हणजे आपल्याला पैशाची टेन्शन नसावी. आपली गरज सर्वात पहिली तर आपली गरज आणि हाऊस कमी असल्याला पाहिजे. तुमच्या गरजा वाढत गेला, तुम्ही स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग जशी अजून हाय करत गेलार तर ते तुम्ही कधीच सॅटिस्फाय नाही होणार. पण तुम्ही जर शांत हे जे असाल, तुम्हाला सर्व काही जेवढं मिळतं त्याच्यात तुम्ही सॅटिस्फाय असाल, तर अशी इन्व्हेस्टमेंट्स तुम्हाला खूप फायदेशीर राहणार. त्याबरोबर SIP असते. समजा तुम्हाला एवढे पैसे नाही टाकता येत मम्मी, SIP असते, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग. त्याच्यामध्ये तुम्ही महिन्याचे 500 रुपयेसुद्धा सुरुवात करू शकतात. तर ही इन्फॉर्मेशन मला ताईने दिली होती. प्रत्येक टाईपचे कॅटेगरीचे पर्सन असतात. आता कोणाकोणाला स्मॉल टर्ममध्ये इन्व्हेस्ट करायचं असतं आणि कोणाकोणाची माइंडसेट असते की ते डायरेक्ट लमसम अमाऊंट टाकतात, है ना. तर तुम्ही छोटी अमाऊंट टाकून पण 500 रुपये पण SIP मध्ये टाकणं तो खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे आत्ता जर तुम्ही 1 लाख 2 लाख 5 लाख टाकलात ना, तर ते 25 वर्षानंतर 18% रिटर्न्स देऊ शकतात तुम्हाला. म्हणजे ते डबल ट्रिपल पण होऊ शकतात तुमचे. तर इन्व्हेस्टमेंटमध्ये हात टाका. सर्वांनी एकदम सिस्टमॅटिक प्लॅनिंग करा सर्व गोष्टींची. आपल्या फॅमिलीला सिक्युअर करा, आपली हेल्थ सिक्युअर करा. आणि ह्या सर्वांमध्ये अजून एक आपला बेनिफिट होतो की आपलं जर टॅक्स लागत असेल तर आपण 1,00,000-1.5 लाखमध्ये 1,00,000-1.5 लाख रुपयाचा आपण टॅक्स सेव्हिंगसुद्धा करू शकतो ह्या सर्व अमाऊंट्समध्ये. म्हणजे जी टॅक्स तुम्ही गव्हर्नमेंटला देतात ते तुम्ही आपल्या हेल्थ इन्शुरन्समध्ये किंवा इन्व्हेस्टमेंटमधून इन्व्हेस्ट करा. बरोबर. तर एवढं सर्व केल्यावरती आता तुझा मुलगा एवढा सर्व करतोय, तुला कसं वाटतंय मम्मी? बरं वाटतंय. मग औषधं घेते की नाही?
औषधं घेते, औषधं चालूच आहे माझी. हां, तर जे मी केलं ते मी तुमच्याशी सर्वांशी शेअर केलं. आय गेस यंग जनरेशनने पण एवढं सर्व करावं. बघा, ही स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग आहे, पण आपली हेल्थ, आपली फॅमिली सर्व बघणं पण एक गरजेची गोष्ट आहे. आणि हे सर्व आपल्याला एज्युकेशन शिकवतं. एज्युकेशन घेणं खूप गरजेचं आहे, शिकणं खूप गरजेचं आहे. माणसं म्हणतात ना की शिक्षण कुठे कामाला येतं. शिक्षण कामाला येतं, फक्त तुम्हाला ते कुठे कामाला लावायचं आहे आणि कुठे त्याकडून काम करून घ्यायचं हे तुम्हाला समजलं पाहिजे. एज्युकेशन खूप इम्पॉर्टंट आहे, इन्व्हेस्टमेंट खूप इम्पॉर्टंट आहे, आणि माणसाशी चांगलं बोलणं पण खूप इम्पॉर्टंट आहे, आणि आपलं मन साफ ठेवणं पण चांगलं इम्पॉर्टंट आहे, सर्वात जास्त इम्पॉर्टंट आहे. अजून खूप बडबड केली वाटतं मी. तुला काय बोलायचं ह्याच्याबद्दल? नाही, तू चांगला बोलला, चांगलं बोललो, सगळं सांगितलं व्यवस्थित. हां, अजून आपली इन्व्हेस्टमेंट असेल तर आपण होमस्टेमध्ये किती इन्व्हेस्ट केलं आहे. आपण फर्निचर टाकले, आपण AC टाकली, आपण इंटिरियर केलं, खूप काय केलं, पण ते एक बिझनेस रन केला की नाही. मी तुम्हाला एक माझं पण सांगतो, यूट्यूब असं असेल, आम्हाला पण वाटतं यूट्यूब किती दिवस असणार, माझं पण इकडे तिकडे किती वेळ असणार, किती आपण फिरत राहणार. पण आपलं एक हक्काचं आपलं स्वतःचं पण बिझनेस आहे, गावी आहे, जे आम्ही थोड्या महिन्यानंतर चालू करणार आहे. तर त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट टाकलं, तिकडे डोकं लावलं आपल्यामुळे. आता तुम्ही गोव्याला फिरायला जाऊ शकता, तुम्ही XYZ फिरायला जाऊ शकता, पण तिकडे कोण ओळखीचं आहे का? नाही ना. असू पण शकतात किंवा नसू पण शकतात, पण रत्नागिरीला तुमच्या ओळखीचे आम्ही आहेत ना. तुम्ही हक्काने बिंदास येऊ शकता की आम्ही शुभांगीगिरीच्या घरी चाललो, तुम्हाला तिकडे सेफ आम्ही एन्व्हायरमेंट देऊ, तुम्हाला चांगलं जेवण देऊ घरगुती, तुम्हाला राहायला देऊ. आणि बोलतात ना, एक हाय कोणतरी आपला व्यक्ती जो आपल्याला रत्नागिरीमध्ये राहायला देईल, खायला देईल आणि फिरवेलसुद्धा. तुम्हाला स्टेशनपासून आम्ही घरीसुद्धा नेऊ आणि स्टेशनला व्यवस्थित सोडूसुद्धा. हे आम्ही 5 महिने व्यवस्थित केलं, विचार करा. तर हे पण तर आपण इन्व्हेस्टमेंटच केली ना, एक चांगली माणसांमध्ये, आपल्या सबस्क्रायबरमध्ये, आपल्या फॅमिलीमध्ये. तर असे सर्व माणसंसुद्धा जोडून ठेवा. ही पण खूप मोठी इन्व्हेस्टमेंट असते. सर्वात मोठी इन्व्हेस्टमेंट असते की माणसं चांगले जोडून ठेवणं, माणसांना उलट न बोलणं आणि व्यवस्थित त्यांचे प्रेमाने बोलणं, आणि गरजेला कुठे काय लागलं तर तेही सांगतोय. सर्वीकडे इन्व्हेस्टमेंट नसतं, कुठे काही गरज लागली ती आपली अमाऊंट पण बाहेर गेली पाहिजे. आता सहज मी तुम्हाला एक मी तुम्हाला खरं सांगतो, लास्ट टाईम आपण जो जेवण वाटलेलं बघा मम्मी, मी गावी एका दिवसात गेलो, ट्रॅव्हलिंग केली, तिकडे गेलो, जेवण वाढलं आणि परत आलो, पण त्याचा मी तुम्हाला सांगू इमिडिएट रिटर्न मला 4 दिवसात मिळालं. जेवढे मी तिकडे त्या जेवणात पैसे टाकले होते ना, तेवढे पैसे मला 4 दिवसात परत आले, कशाच्या दुसऱ्या रूपाने. तर असेही मॅजिक होतात. तर तुम्ही बिलीव्ह करा आणि इन्व्हेस्टमेंट करा. आणि आता खूप बडबड झाली, तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अजून पण खूप काही इन्व्हेस्टमेंट ऑप्शन असतात जे मला पण अजून माहीत नसतील, ते तुम्हाला माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, तेही आपण करूया फ्युचरमध्ये जाऊन. टाटा, बाय.